फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे। आपल्याला किंवा लहान मुलांना ऋतू बदल झाला की सर्दी पडसं हे येतच असते। लहान मुलं आजारी पडल्यानंतर आपल्याला खूप टेन्शन येतं। सर्दी झाल्यानंतर आपण पटकन तो हॉस्पिटलमध्ये नेतो, औषधं देतो। याच्यामुळे त्या लहान मुलांची सर्दी दाबली जाते आणि सर्दी दाबली गेल्याने त्यांना कफ होतो। कफ झाल्यानंतर लहान मुलांना अत्यंत असा खोकला येतो आणि त्यांना खूप वेदना होत असतात। त्यामुळे लहान मुलांची चिडचिड देखील वाढते आणि त्याचा पालकांना खूप त्रास होत असतो। पालकांचा त्रास, त्यांना होणारी वेदना, या दोन्ही समस्यांवरती मी एक तुम्हाला रामबाण असा उपाय सांगणार आहे। लहान मुलांना कफ झाल्यानंतर त्यांच्या छातीतील कफ एका दिवसामध्ये कसा नाहीसा करायचा त्यासाठी मी तुम्हाला एक छोटासा साधा सोपा घरगुती उपाय सांगणार आहे। त्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागते त्याची आपण सुरुवातीला ओळख करून घेऊया। आपला हा पहिला घटक आहे मोहरी। आपण या मोहरीचा आहारामध्ये रोजच्या जेवणामध्ये याचा फोडणीसाठी आपण वापर करत असतो। ही मोहरी जे आहे ती आयुर्वेदिक असं औषध आहे। याच्यामुळे आपला हा कफ, जो छातीतील साठलेला कफ आहे, तो कफ एकाच दिवसामध्ये छातीतील तो कफ आहे तो नाहीसा होणार आहे आणि छाती मोकळी होणार आहे। कफ कमी झाल्यानंतर लहान मुलांची चिडचिड लगेच कमी होते। आणि आपला दुसरा घटक आहे, त्यासाठी आपल्याला लागणार आहे मध। हा गावठी मध आहे। तुम्हाला जर हा मिळत नसेल तर तुम्ही आयुर्वेदिक दुकानामध्ये सहजासहजी कुठल्याही कंपनीचा मध सहजतेने उपलब्ध होत असतो। चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया। या ठिकाणी मी एक छोटा पात्र घेतलेला आहे। त्याच्यामध्ये ही 1 चमचा मोहरी, ही छोटी मोहरी आहे। गावठी मोहरी असल्यामुळे याचा इफेक्ट लगेच होणार आहे। ही जर नसेल तर तुम्ही मोठी देखील वापरू शकता, परंतु ही जर असेल तर अतिशय उत्तम। ही आता आपण एकदम बारीक ठेचून घेऊया। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही मोहरी जी आहे ती मी ठेचून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे। त्याच्यामध्ये आता आपण थोडासा मध ॲड करणार आहोत। थोडासा मध ॲड करून ते व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करून घेतल्यानंतर आपण थोडीशी जलद गतीने याचा वास घ्यायचा आहे, पटकन वास घ्यायचा आहे। कारण मोहरीचा वास हा जाणवत नाही, परंतु तो आपल्या आरोग्यासाठी, छातीमध्ये साठलेल्या कफासाठी अत्यंत उपयुक्त असं हे गुणधर्मयुक्त आयुर्वेदिक असं हे मसाल्याचा पदार्थ आहे। हे जे मिश्रण आहे याचा आपण लहान मुलांना वास द्यायचा आहे। तुम्ही हा वास दिवसातून 3 वेळेस तुम्ही देऊ शकता आणि 3 वेळेस तुम्ही द्यायचा आहे। आणि एका दिवसामध्ये तुमच्या लहान मुलांच्या छातीतील कफ नाहीसा करायचा आहे आणि आपल्या मुलाची जो कफ आहे त्या कफापासून होणाऱ्या त्रासापासून आपल्या लहान मुलाची सुटका करायची आहे। अत्यंत साधा सोपा असा हा घरगुती उपाय तुम्ही नक्की ट्राय करून पहा। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा। तसेच नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा आणि शेजारीच असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा। नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह लवकरच येत आहे। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर।